सोलापुरी शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 गड्डी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 मोठा चमचा भरून बेडगी मिरचीचा लाल तिखट घेतला आहे, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि 1 छोटा चमचा जिरं घेतलं आहे। आता आपल्याला हे सर्व जिन्नस तेलावरती हलकेसे परतून घ्यायचे आहेत। तर त्याच्यासाठी मी इथे कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे। कढई हलकीशी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया। तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया। त्यानंतर आता लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया, शेंगदाणे टाकूया, हिंग टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे। आता सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, कारण शेंगदाणे इथे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे शेंगदाणे भाजण्याची काही आवश्यकता नाही आहे। फक्त आपल्याला याला 1 मिनिटभर व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे। शेंगदाणे 1 मिनिटभर तेलावरती परतून झाल्यानंतर ते गरम असतानाच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि आता आपण ही चटणी वाटून घेऊयात। मिक्सरवरती या चटणीला एक सलग वाटून नाही घ्यायचं आहे, मिक्सरचं बटन चालू बंद करत वाटायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे ही चटणी खडबडीत वाटून तयार होईल। आणि याला व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं, म्हणजे ही चटणी व्यवस्थित एकसारखी दाणेदार वाटली जाईल। आणि याला अशा प्रकारे 2-3 वेळा मिक्सरवरती बटन बंद चालू करत वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ही चटणी व्यवस्थित वाटून तयार होईल। आता हे वाटून झाल्यानंतर याला एकदा पुन्हा व्यवस्थित वर खाली करून घेऊयात। तर ही अशी दाणेदार सोलापुरी शेंगदाण्याची चटणी वाटून झालेली आहे। तर तुम्ही ही अशा प्रकारे चटणी वाटून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि 2 ते 3 आठवडे आरामात याला वापरू शकता।